दिवसभराचा थकवा घालवायचा असेल किंवा वजन न वाढवता काहीतरी गोड खायची इच्छा झाली असेल, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी सुपरफूड असणारे हाय प्रोटीन मुगाचे लाडू बनवतीये. तर नमस्कार, मी आरती आणि आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. पहिल्यांदा इथे मी 1 वाटी भरून मूग घेतलेले आहेत आणि हे मूग जे आहेत ते निवडून असे घेतलेले आहेत. मूग जे आहेत ना, हे पचायला हलके असतात आणि मुगामध्ये ना प्रोटीन्स, विटॅमिन्स, कार्बोहायड्रेट्स, मिनरल्स, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणामध्ये असतात. मूग हे एक सुपर फूड आहे. मस्तपैकी हिरवेगार असे हे मूग मी आता भाजून घेते. खमंग होईपर्यंत आपल्याला एकदम मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. जसे भाजत येतात ना, तसं मुगाचा रंग जो आहे तो रंग बदलत जातो. इथे थोडे भाजत आलेले आहेत आणि मुगाचा रंगसुद्धा आता चेंज झालेला आहे व्यवस्थित भाजल्यावर. छान खमंग असा वास पण सुटतो. तर मस्तपैकी इथे मूग भाजून झालेले आहेत. मी आता गॅस बंद करते आणि मूग जे आहेत ते आपल्याला एकदम थंडगार असे करून घ्यायचे आहेत. तर इथे मस्त थंडगार असे झालेले आहेत हे मूग. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे. मिक्सरचे भांडं आहे ना, हे छोटं भांडं वापरायचं म्हणजे पटकन बारीक असे होतात मूग. तर इथे छान असे बारीक करून बाजूला ठेवून देते. तर इथे एक कढई किंवा पॅन घ्यायचा आणि त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून एवढं तूप घालून घेतलंय. हे मी घट्ट तूपच वापरलेलं आहे. वितळून जर तूप घ्यायचं असेल ना, तर अर्धी वाटी तूप वितळून घ्यायचं आहे आणि ते जसं लागेल तसं आपण घालत जायचं आहे आतमध्ये. तर ते छान अशी पावडर बनवून तयार झालेली आहे मुगाची. आता ह्या तुपामध्ये ही पावडर घालून घेते आहे आणि ही आपल्याला जास्त भाजायची नाही आहे. 2 मिनटं अशी परतून घ्यायची, कारण मूग खमंग असे भाजलेले आहेत. फक्त तुपामध्ये ही पावडर व्यवस्थित अशी मिक्स झाली पाहिजे मुगाची. तर ते छान अशी परतून मिक्स करून घेते आहे. मुगाची पावडर तुपामध्ये मिक्स करताना ना, गॅसची आच जी आहे ती मंदच ठेवायची. हाय फ्लेमवर हे भाजायचं नाही आहे, नाहीतर करपू शकतं. तर इथे मस्तपैकी तुपामध्ये मुगाची पावडर मिक्स झालेली आहे. आता मी आतमध्ये 1 वाटी फुल भरून सुक्या नारळाचं खोबरं म्हणजे गुडगुड्याचं खोबरं घातलेलं आहे. एकदम सुकं खोबरं वापरायचं म्हणजे लाडू छान असे टिकतात आणि अशा परतून घ्यायचे. मस्तपैकी खोबरं खमंग होईपर्यंत परतून घ्यायचं आहे, म्हणजे खवट असा वास येत नाही आपल्या लाडवाला. खोबरं जे आहे ते खोबरं आपल्या मेंदूसाठी चांगलं असतं, त्याचप्रमाणे रोगप्रतिकार शक्ती वाढवतं. सगळे जिन्नस मस्तपैकी भाजून झालेले आहेत. ते एका ताटामध्ये काढून घेतलेत. पॅनमध्ये पुन्हा 1 टेबलस्पून तूप घालून घेतलेलं आहे आणि आतमध्ये मी इथे ड्रायफ्रूट्स भाजून घेते. तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. इथे मी काजू, बदाम आणि भोपळ्याच्या ज्या बिया असतात त्या वापरलेल्या आहेत. खमंग अशा परतून भाजून घ्यायच्या आणि इथे वाटीमध्ये काढून ठेवते. ड्रायफ्रूट्स मस्तपैकी भाजून झालेले आहेत. हे बाजूला ठेवून देते आहे. पॅनमध्ये थोडे तूप उरलेलं आहे, त्याच्यामध्येच मी इथे गूळ घालून घेते आहे आणि गूळ आपल्याला फक्त वितळून घ्यायचा आहे तुपामध्ये. मला जर का मऊ लाडू आवडत असतील ना, तर आतमध्ये थोडंसं पाणी घालू शकतो. पण पाणी किंवा दुधाचा जर वापर केला ना, तर ते लाडू जे आहेत ते आपले जास्त काळ टिकणार नाहीत. लगेच 2 ते 3 दिवसात संपवावे लागतात. तर मी पाणी किंवा दुधाचा अजिबात वापर करणार नाही आहे. इथे गूळ माझं वितळून पूर्ण झालेलं आहे आणि थोडीशी अशी फुलं पडायला लागली आहेत गुळावर. म्हणजे बुडबुडे यायला लागलेले आहेत. आता इथे मी गव्हाचं पीठ आणि गुळाचं जे सारण आहे ते आतमध्ये घालून घेते. गॅस एकतर बंद करायचा किंवा बारीक करून ठेवायचा. आता अर्धा चमचा इथे वेलची आणि जायफळाची मिक्स पावडर आहे ती घालून घेतलेली आहे आणि आपण जे ड्रायफ्रुट्स भाजलेले त्यातले अर्धे ड्रायफ्रुट्स मी इथे वापरलेले आहेत आणि सगळं छान असं गुळामध्ये मिक्स करून घेते. छान फक्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आपल्याला वेगळा पाक वगैरे काही करायचं नाही आहे ह्याचं. मस्तपैकी मिक्स झालेला आहे गूळ. मी इथे गॅस बंद करून घेते आणि ह्याच्यावर झाकण ठेवून हे असंच बाजूला ठेवून देणार आहे. इथे सारण जे आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. थोडंसं कोमट असताना तुम्ही हे लाडू बनवू शकता. पटापट असे बनवून असेच तयार होतात. मिक्सरची गरज नाही पडत. पण हे पूर्ण थंड झाल्यामुळे इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेते, म्हणजे पटापट असे लाडू वळले जातात. तर इथे सगळं मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असं करून घेतलेलं आहे आणि इथे थोडे ड्रायफ्रुट्स जे होते ना, ते बाजूला ठेवून दिलेले ते आता आतमध्ये घालून घेते आणि सगळं मिक्स करून घेते आणि ह्याचे लाडू वळायला घ्यायचे आहेत. मस्त असे लाडू बनवून तयार होतात. आपण मूग आणि खोबरं मस्तपैकी भाजून घेतलेलं, त्यामुळे खमंग अशी चव आलेली आहे लाडवाला. हे जे लाडू आहेत ते मस्त दाणेदार आणि खुसखुशीत असे बनवून तयार होतात. लाडू खाल्ला ना की वाटलं पाहिजे अजून एक लाडू खावा असा. तर इथे माझे मुगाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत.
तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि असंच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.